मी मनीषा पाठक, कैसो सुंदरबाई राठी प्रशालेत मी शिकवते. आज आपण पाठामध्ये त्रिकोण समरूपतेची संकल्पना समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांना त्रिकोण एकरूपता म्हणजे काय हे माहीत आहेच. या पूर्वज्ञानावर आधारित त्रिकोण समरूपता म्हणजे काय हे शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला मी काही त्रिकोण मी ते कापून आणले तुम्हाला दिसत आहेत. हा असा एक मोठा हिरवा त्रिकोण आहे आणि छोटा हिरवा त्रिकोण आहे बघा आहे, आणि दोन निळे त्रिकोण आहेत. असे दोन निळे आणि दोन हिरवे असे मिळाले का? त्या त्रिकोणाचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. ह्याला वेगळी माप काय लिहिलं मग इथे 16 इथं 5% येऊ नका काही मग गुणाकार नाही, ह्याच्यापेक्षा दुप्पट ह्याचं माप घेतलं असं म्हणते. 4चा वर्गात नाही असं नाही केलं. येऊ नका काही येऊ नका वेगवेगळे ना. ह्याला एस बरोबर आणि ह्याला वाय ह्याला टी ला 1 रुपये ह्याचं 100 अंश 100 अंश चला आता तुमची त्रिकोणाची निरीक्षणं करून झालेली असतील. आता सांगा तुम्ही तुमची निरीक्षणं सांगा आता. कोण पी एकरूप कोण ए, कोण क्यू एकरूप कोण बी, कोण आर एकरूप कोण सी, बाजू क्यू पी क्यू एकरूप बाजू ए बी, बाजू क्यू आर एकरूप बाजू बी सी, बाजू पी आर बाजू पी आर एकरूप बाजू ए सी. म्हणजे दोन त्रिकोण तुम्हाला असे मिळाले की ज्या दोन त्रिकोणांचे संगत कोण एकरूप आहेत आणि संगत बाजू हां, आणि आणखीन दोन त्रिकोण काहीतरी वेगळे मिळाले. त्यामध्ये तुम्हाला काहीतरी वेगळे पण दिसत आहे. काय वेगळे पण दिसत आहे? कोण समोर आहे, पण बाजू वेगवेगळे आहे. व्हेरी गुड. तुमची जी निरीक्षणं आहेत ती नोंदवण्यासाठी म्हणून तुम्हाला मी एक वर्कशीट देणार आहे भरायला. त्या वर्कशीटमध्ये काय तुम्हाला भरायचं आहे ते एकदा सांगते. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला लिहायचं त्रिकोणांची नावं, त्याच दोन जोड्यांची एकाच एक संगती तुम्ही लावायची आहे. या कृतीमध्ये 4 मुलींचा एक गट आपण तयार केला. प्रत्येक गटाला 4 त्रिकोण वाटले, ज्यामध्ये 2 त्रिकोण समरूप होते, 2 त्रिकोण एकरूप होते. या त्रिकोणांमध्ये 2-2 त्रिकोणांच्या जोड्या त्यांनी करायच्या होत्या आणि त्यांच्याच संगत बाजूंचं लांबींचं गुणोत्तर त्यांनी काढायचं होतं. एकाच एक संगती तुम्हाला सांगितलं ना का असं नाही लिहायची बाळा. एकाच एक संगती कशी लिहायची असते? कोण ए बरोबर 32 अंश, सगळ्यांची माप घ्यायची. कोण क्यू बरोबर 105, इथे व लिहा, व व. बरोबर 43 अंश, हां बरोबर आहे. कोण क्यू बरोबर एकरूप इथे इथे नाही चिन्ह वापरायचे, फक्त व म्हणायचं. आपल्याला माहिती का ते? 14.2. लांबी तुमची किती आहे ते लिहा. नाही इथे लांबी किती आहे हे लिहिलं तर बरोबर आहे, फक्त त्या पुढे लांबून आहे. नाही. जेव्हा लांबी लिहितो ना तेव्हा एकरूप चिन्ह नाही करत आपण. आता इथे लिहि बरोबर 8 सेमी जागा किती लिहायला? 46 अंश. आता हे कोड आणि परत लिहा. आता फक्त मला एकाच गटाचं नोंदणी फळ्यावरती घेणार आहे. उभे राहून सांगतो. त्रिकोणाच्या जोडीचं नाव सांग पहिल्यांदा. त्रिकोण ABC व त्रिकोण PQR. एकाच एक संगती कशी लावली? ABC एकाच एक संगती PQR बरोबर 10 छेद BC छेद QR 8 छेद 8 AC छेद PR बरोबर 14.2 छेद 81. शाबास. आता दुसऱ्या त्रिकोणाच्या जोडीबद्दल सांग. नाव सांग त्यांच्या आधी. त्रिकोण XYZ त्रिकोण XYZ. व त्रिकोण MES. कृती करून झाल्यावर मी एका गटाचं निरीक्षण फळ्यावरती नोंदवलं. त्यातील संगत बाजूंच्या लांबींच्या गुणोत्तरावरती लक्ष केंद्रित करा, त्यांच्यात काय सारखेपणा आढळतोय हे तुम्ही पहा असं त्यांना सांगितलं. आणि त्या नोंदींवरूनच समरूप त्रिकोणांची व्याख्या आपण तयार करू शकतो का असा एक छोटासा प्रयत्न आम्ही केला. 16.2 छेद 5.4 व 3 असे. हा जो तक्ता आपण फळ्यावरती लिहिलेला आहे ह्याचं निरीक्षण करायचं आहे आपल्याला. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. एकरूप त्रिकोण जर असतील तर संगत कोण एकरूप आणि संगत बाजू एकरूप असतात हे माहिती आहे आपल्याला. ह्या जोडीचं गुणोत्तर आणि ह्या जोडीचं गुणोत्तर ह्याच्यामध्ये काय सारखेपणा आहे किंवा काय वेगळेपणा आहे? एकाच एक गुणोत्तर आहे.
नीट तुम्ही बघितलं की हे जे दोन त्रिकोण आहेत एकरूप, ह्यांचे संगत कोण एकरूप आहेत का बघा बरं. कोण ए संगत कोण आहे कोण पी, कोण बी संगत कोण आहे कोण क्यू एकरूप आहेत, कोण सी आणि कोण आर संगत कोण आहेत ते पण एकरूप आहेत. दुसरी जोडी की नाही त्याच्या बाबतीत बघा, कोण एक्सचा संगत कोण कोणता आहे कोण एम, दोन्ही एकरूप आहेत. कोण वायचा संगत कोण कोणता आहे दोन्ही एकरूप आहेत. आणि कोण झेडचा संगत कोण कोणता आहे दोन्ही एकरूप आहेत. दोन्ही जोड्यांमध्ये आपल्याला संगत कोण एकरूप आहेत. फरक कशामध्ये आहे, बाजूंच्या लांबींमध्ये आहे. पण त्यात देखील जेव्हा दोन त्रिकोण एकरूप आहेत तेव्हा संगत बाजूंच्या लांबींचं गुणोत्तर हे एकास एक आहे. आणि जे दोन त्रिकोण एकरूप नाही आहेत त्यांच्या संगत बाजूंचं लांबींचं गुणोत्तर 3:1 आहे. आता आपल्याला समरूप त्रिकोणांची व्याख्या तयार करायची आहे. मग त्यांचे काय बरं गुणधर्म असतील. ज्या त्रिकोणांचे कोन एकरूप असतात त्या त्रिकोणांना समरूप त्रिकोण असे म्हणतात. कोण एक्सशी कोण एमच एकरूप झाला पाहिजे. म्हणजे एक शब्द तुझा मिसिंग आहे, तो कुठं ओळख कुठला आहे. बरोबर, शाबास, बसा खाली. म्हणजे असे दोन त्रिकोण ज्यांचे संगत कोण एकरूप आहेत, ही आपली एक अट झाली. बरोबर. आता बाजूंबद्दल विधान कोण सांगू शकेल. बाजू प्रमाणात असते. बरोबर. आता कोण सांगू शकेल, पूर्ण करून व्याख्या कोण सांगू शकेल, हे दोन्हीचं एकत्रित करून. ज्या त्रिकोणाचे संगत कोण एकरूप असतात आणि संगत बाजू प्रमाणात असतात त्याला समरूप त्रिकोण असे म्हणतात. पटलं सगळ्यांना. नक्की पटलं. एकरूप बाजूंचं गुणोत्तर असतं तेव्हा गुणोत्तर एकास एक असतं. संगत बाजूंच्या लांबींचं गुणोत्तर एकास एक असतं. आणि समरूप त्रिकोणांमध्ये संगत बाजूंच्या लांबींचं गुणोत्तर एकास एक नक्की नसतं, काहीतरी वेगळं असतं पण ते समान असतं. सामान्यतः त्रिकोण एकरूपता व समरूपता या संकल्पना वेगवेगळ्या शिकवल्या जातात. त्यामुळे त्यांच्यात काही संबंध आहे हे विद्यार्थ्यांच्या लक्षातच येत नाही. असा संबंध आहे आणि तो त्रिकोणांच्या संगत बाजूंच्या लांबींच्या गुणोत्तराशी संबंधित आहे हे मला विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यायचे होते. हा संबंध लक्षात आल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रिकोण समरूपता ही संकल्पना नीट समजली व त्रिकोण एकरूपतेशी त्याचा संबंध आहे हे पण त्यांच्या लक्षात आले. मला एक प्रश्न पडलाय. आता तुम्ही ओळखलंय की त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण पीक्यूआर हे एकरूप आहेत. त्रिकोण XYZ आणि त्रिकोण एमटीएस एकरूप आहेत का. नाहीत. पण ते समरूप आहेत का. माझा प्रश्न असा आहे की ही जी जोडी आहे त्रिकोणांची, त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण पीक्यूआर जे एकरूप त्रिकोण आहेत ते समरूप असतात का. नक्की. का बरं असतात. हां सांग. त्यांचे संगत बाजू प्रमाणात असतात व संगत कोण एकरूप असतात. बरोबर. दोन्ही अटी मान्य केल्या त्यामुळे हे दोन त्रिकोण समरूप देखील झाले. बरोबर, लक्षात आलं. त्यामुळे आता असं पण म्हणायचं का की जे दोन त्रिकोण एकरूप असतात ते समरूप असतातच. हे विधान बरोबर आहे का. आणि जे दोन त्रिकोण समरूप आहेत ते एकरूप असतील का मग. नक्की नाही. कधी कधी असतील कधी कधी नसतील.